गोकुळ सोबत गोकुल। स्वतः भ्रष्टाचारात अडकलेल्यांना दुसऱ्यावरती आरोप करण्याचा नैतिक अधिकार नसल्याची टीका नितेश राणेंनी संजय राऊतांवरती केली आहे। पाहूयात। बघा असं आहे, संजय राऊतांनी कोणाची चौकशी करायला मागणी करावी हा त्याचा अधिकार आहे संजय राजाराम राऊत। पण जो स्वतः भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे, त्याच्या स्वतःच्या कुटुंबाचं आणि स्वतःचं नाव खिचडी चोरीमध्ये अगर पुढे येत असेल, पत्रा चालमध्ये अगर तो 100 दिवस जेलमध्ये गेलेला असेल, त्याला दुसऱ्याची चौकशी मागण्याचा नैतिक अधिकार आहे का? ह्याचा फक्त आपण विचार करायला पाहिजे। चोरच बोलतोय की दुसरे चोर आहे असं कधी होतं का? स्वतः 420 आहे, स्वतःच्यावर चौकशा सुरू आहेत खिचडीचे आणि पत्रा चालचे, आणि तो बोलतोय की SITची मागणी करा। अरे काहीतरी राहिलं पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।